सर्वेस्पोरा खसिया तो दुबळ्या धाकट्यांक वयर काढता. सर्वेस्पोरा खसिया तो दुबळ्या धाकट्यांक वयर काढता. सर्वेस्पोराच्या सेवकांनो स्तुती करा. वै सर्वेस्पोराच्या नावाची स्तुती करा. सर्वेस्पोराच्या नावाक जावं महिमा आता आणि सदा सर्वदा. सर्वेस्पोरा खसिया तो दुबळ्या धाकट्यांक वयर काढता. जनांगामध्ये तोच महोन्नत अंतराळावयर गाजता ताची महिमा. सर्वेस्पोरा आमच्या देवासारको कोण आसा. उंचायेर आपल्या सिंहासनार बसला तरी सकला पळोवंक आपल्या उंच स्थानात थावन बागवाता. वै सर्गा प्रितुमेचेर धीश लावंक तो बागवाता. सर्वेस्पोरा